नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण करणार आहोत सुरणाची मसाला काप। चला तर मग यासाठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया। सुरणाची मसाला काप करण्यासाठी आपल्याला सुरणाची काप लागतील। हे सुरण मी असं ह्या पद्धतीने असं बारीक असे काप करून घेतलेली आहे। ही काप माझी आता 10 ते 12 काप मी घेतलेली आहेत। यासोबत आपल्याला लागेल अर्धा कप ओलं खोबरं, 2 मोठे चमचे मिरची पूड, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या, थोडंसं आल्याचा तुकडा, 5 ते 6 आमसूल। इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे, याच्याऐवजी तुम्ही रवाही घेऊ शकता। थोडीशी साखर म्हणजे अर्धा चमचा साखर आणि काप फ्राय करण्याकरता आपल्याला लागेल तेल। सुरणाचा खाजरेपणा घालवण्यासाठी आपण आता काय करणार आहोत, इथे मी एका भांड्यात हे गरम पाणी करून घेतलेलं आहे। चांगलं उकळी आलेलं पाणी आहे। आता ह्या पाण्यात आपण 4 ते 5 आमसूल घालायची आहेत। तर ह्याच पाण्यात आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, अंदाजे अर्धा चमचा। मीठ आणि आमसूल जरा एकत्र करून घेऊया। ही आमसूल आपण छान मिक्स करून घेतली। पाणी गरम आहे। आता ह्या पाण्यात आपण सुरणाची काप घालायची आहेत। कोकण कन्या चॅनल सबस्क्राइब करा आणि नवीन येणारे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल प्रेस करा। छान बुडवून घेऊया। या आमसुलाच्या पाण्यामुळे सुरणाचा खाजरेपणा कमी होतो। आता ही सुरणाची काप ह्या आमसुलाच्या पाण्यात आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया। ही सुरणाची काप या आमसुलाच्या पाण्यात ठेवून 10 मिनिटे झालेली आहे। आता ही काप आपण ह्या पाण्यातून काढून घेऊया। आता या निथळलेल्या सुरणाच्या कापांना अगदी थोडंसं मीठ लावायचं आहे। आपण पाण्यात भिजत ठेवलेली असताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे अंदाजाने मीठ घाला। थोडीशी हळद आणि 1 चमचा मिरची पूड। आता हे सगळं आपण सुरणाच्या कापांना छान कोट करून घेऊया। जसं आपण बटाट्याची काप करतो किंवा मासे फ्राय करताना त्याला मसाला लावतो ना, अगदी त्याचप्रमाणे ह्या सुरणाच्या कापांनाही हे मीठ मसाला हळद लावून घ्यायचं आहे। सुरणाच्या कापांना मीठ मसाला लावल्यामुळे सुरणाच्या कापांना सुरेख चव येते। म्हणजे ह्याच्यात काय होतं, मीठ मसाला छान मुरतो। आपण वरून मसाला लावणार आहोतच, पण हा मसाला आणि मीठ हे ह्या कापांमध्ये मुरलं पाहिजे। हे दोन्ही बाजूने छान असं कोट करून घ्यायचं आहे आणि हे तिखट मीठ हे मुरेपर्यंत एक 5 ते 7 मिनिटं आपण थोडं बाजूला ठेवूया। आता आपण सुरणाच्या कापासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे। याच्याकरता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ओलं खोबरं घेतलेलं आहे। ह्या खोबऱ्यात घालायचे 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, थोडीशी हळद, 1 चमचा मिरची पूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा साखर। आता या मसाल्याला लागेल या अंदाजाने आपण याच्यात मीठ घालणार आहोत। आता याच्यात अगदी थोडंसं पाणी घालून ह्याची अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला। आपली सुरणाची काप ही मीठ मसाल्यात छान मुरलेली आहेत। आपला मसालाही छान वाटून झालेला आहे। आता आपण ह्या कापांना हा मसाला लावून घेऊया। एखादं काप असा हातात घेऊन त्याला असं वाटण आपल्याला असं कोट करायचं आहे। ह्या बाजूने झालं की थोडे ह्या बाजूने। ही रेसिपी पाहताना तुम्हाला जर मजा येत असेल तर ह्या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा। आता हे मसाला लावलेला काप आपण तांदळाच्या पिठीत छान घोळवून घेणार आहोत। ह्याला तांदळाच्या पिठीचा अगदी बारीक लेयर लागेल असं इतपत करून घ्यायचं। अगदी ह्याच पद्धतीने आपण बाकीची कापही करून घेऊया। आपण सुरणाच्या कापांना मसाला लावून त्यांना छान अशा तांदळाच्या पिठीत आपण घोळवून घेतलेला आहे। आता ही कापं आपण तव्यावर शॅलो फ्राय करून घेऊया। गॅसवर आपण तवा ठेवलेला आहे। गॅसची फ्लेम मी मीडियम टू लो मध्ये ठेवली आहे। आता ह्याच्यात थोडंसं तेल गरम करून घेऊया। तेल आपलं छान गरम झालंय। आता ह्याच्यात आपण सुरणाची कापं लावून घेऊया।
मधून थोडंसं तेल सोडूया आपण, म्हणजे सुरणाची कापं सगळ्या बाजूने छान अशी शालो फ्राय होतील. 2 मिनिटं झालेली आहेत. आता ही कापं आपण पलटून घेऊया. आहा, आता पलटल्यावर अगदी थोडंसं आपण तेल सोडूया. गॅसची फ्लेम आपण मीडियम टू लो मध्येच ठेवलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने 1-2-3 मिनिटं हे छान फ्राय करून घेऊया. दुसऱ्या बाजूने आपण पाहून घेऊया. हा, छान खरपूस भाजली गेलेली आहेत. हे पहा, आपलं मसाला लावलेली सुरणाची कापं छान अशी खरपूस भाजून तयार आहेत. मग कशी वाटली ही सुरणाची कापं? लवकरच हा बेत होऊन जाऊ द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.